मँगो केक, रव्यापासून बनवलेला आंब्याचा केक. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. किती इझिली हा कापता येतो आहे. थंड झाल्यावर हा कापायचा आहे. हे बघू शकता, मी तुम्हाला कापून दाखवते आहे. अगदी छान पद्धतीने हा फुगून येतो. खूप कमी वेळ लागतो करायला आणि हेल्दीही आहे, कारण की आपण रव्यापासून बनवलेला आहे. हे बघू शकता किती छान पद्धतीने हा फुगून आलेला आहे. फक्त 1 वाटी रवा वापरून मी हा केलेला आहे. फक्त 1 वाटी रवा. बघू शकता तुम्ही किती छान फुगून आलेला आहे. स्पॉन्जी सॉफ्ट झालेला आहे. मँगोचा म्हणजे आंब्यापासून हा आपण बनवलेला आहे. चला तर मग याची रेसिपी पाहून घेऊया, हा कसा बनवला आहे. सगळ्यात आधी माझ्या चॅनल सौंदर्यवतीला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करा आणि मग बेलच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचू शकतील. 1 वाटी रवा. ही वाटीचं माप घेतलेलं आहे मी. तुम्ही ज्या वाटीने रवा माजाल त्याच वाटीने बाकीचेही सामान मोजायचे आहे. मी जाड रवा घेतलेला आहे, त्यामुळे तो मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तुमचा रवा जर बारीक असेल तर मिक्सरमधून फिरवून घेण्याची गरज नाही. मी हा 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता हा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी अर्ध्या वाटीच्या वर घेतलेली आहे. ज्या वाटीने मी रवा मोजला त्याच वाटीने मी पिठी साखर मोजलेली आहे. मला मीडियम गोड करायचा आहे. माझे आंबे गोड आहेत म्हणून मी अर्ध्या वाटीच्या वर साखर घेतली आहे. तुमचे आंबे जर आंबट असतील तर तुम्ही 1 वाटी आणि थोडी वर पिठी साखर घेऊ शकता. मी थोडी कमी घेतली आहे कारण की माझे आंबे गोड आहेत. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने साखर मोजायची आहे, त्याच वाटीने आंब्याचा रसही मोजायचा आहे. नीट छान मिक्स करून घ्या. मग आता आपण याच्यात आंब्याचा रस मिक्स करणार आहोत. आंब्याचा रससुद्धा ह्याच वाटीने मोजून घ्यायचा आहे. मी हा 1 वाटी आणि थोडा वर आंब्याचा रस टाकणार आहे, कारण की मला याच्यात कोणताही आर्टिफिशियल रंग टाकायचा नाही आहे. खूप छान पद्धतीने याचा नॅचरल रंग येतो. माझ्या आंब्याचा रंगही छान आहे. आंबेही गोड आहेत, त्यामुळे वरतून रंग टाकण्याची गरज नाही आहे. दुसरं काहीच आपल्याला याच्यात टाकायचे नाही आहे, कारण की आपल्याला आंब्याचा केकच करायचा आहे. हे बघा, मिक्सरमध्ये मी छान बारीक करून घेतले आंबे 1 वाटी आणि वरती थोडं अजून मी टाकलं आहे, कारण की मला आंब्याच्या फ्लेवरचाच करायचा आहे. आंब्याचा फ्लेवर यायला पाहिजे म्हणून. हे बघू शकता, मी छान मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे रव्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. मिक्स केल्यानंतर तुम्ही त्यात दूध टाकायचे आहे. पाण्याचा वापर करू नका. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटले तर त्यात दूध टाका. आंब्याचा रस हा कधी पातळ असतो, कधी घट्ट असतो, त्यामुळे जर तो मिश्रण तुम्हाला घट्ट वाटले तर त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे आहे. अर्ध्या फुलपात्राच्या आसपास तुम्हाला दूध लागेल. वाटीचे माप घेतले तर अर्धी वाटी आणि थोडी वरती तुम्हाला दूध लागेल. आता आपण याच्यात बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. मी 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेतली आहे. हे टीस्पून आहेत. टीस्पून मी टाकून घेतली आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, मी छान मिक्स करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचे आहे. मी हे 15 मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे हे छान फुगून येईल. हे बघा, अशा प्रकारे झाकण ठेवून ते झाकून ठेवायचे आहे. आता ज्यात आपल्याला केक करायचा आहे तेही प्रीहीट करायला, म्हणजे आधी गरम करायला भांडे ठेवायचे आहे. मी अशा प्रकारचे भांडे हे करणार आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर ह्या भांड्यामध्ये आपल्याला केकचे मिश्रण ओतायचे आहे. मी हे स्टीलचे घेतले आहे, तुम्ही ॲल्युमिनियमचेही घेऊ शकता. अशा प्रकारचे स्टँड घेऊन तुम्ही या कुकरमध्ये किंवा भांड्यामध्ये स्टीलचे किंवा ॲल्युमिनियमचे भांडे ठेवू शकता. मी स्टीलचे भांडे वापरणार आहे. अशा प्रकारे स्टँड ठेवून त्याच्यावर हे भांडे ठेवणार आहे. तुमच्याकडे केक टीन असेल किंवा ओव्हन असेल तर तुम्ही त्यामध्ये डायरेक्टली वापरू शकता. ही रिंगसुद्धा तुमच्याकडे अशी असेल स्टीलची, तुम्ही ती ठेवू शकता. त्याच्यावर हे भांडे ठेवू शकता. आता या भांड्याला आपण तेल लावून घ्यायचे आहे. हे बघा, भांड्याला मी तेल लावून घेत आहे. छान प्रकारे सगळीकडे तेल पसरवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हा बटर पेपर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्याकडे जर बटर पेपरलाही तेल लावून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून घेतल्यानंतर त्यावर मैदा भरभरायचा आहे किंवा कणिक भरभरायची आहे. मग ती पूर्ण सगळी काढून घ्यायची आहे ठोकून. अशा प्रकारे तो केक चिपकणार नाही. बटर पेपर नसेल तर, बटर पेपर असेल तर योग्यच. अशा प्रकारे ते पाहून बघू शकता किती छान फुगून आलेला आहे आपला रवा. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. काजू, बदाम आणि मनुका. तुमच्या मनुका जर कोरड्या असतील, कडक असतील, तुम्ही ते पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवा आणि मग त्या केकमध्ये टाका. मी भिजवून घेतलेले आहे आणि आता मी केकमध्ये टाकणार आहे. हे मिश्रण मी भांड्यामध्ये ओतून घेतलेले आहे. हे बघू शकता, वरतून ड्रायफ्रूट्स टाकले आहे, मनुका टाकले आहेत. आता हे स्टँड आपण या भांड्यामध्ये ठेवून घेऊया. भांडे आपण आधीपासून गरम करून घेतले आहे. मी खाली मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आणि असाच हा केक खूप छान फुगतो. 25 ते 40 मिनटामध्ये केक खूप छान फुगून येतो. केक झाला का नाही हे कसे चेक करायचे हे मी तुम्हाला सांगते.
केक जो आहे तो सुरीने चेक करून पाहायचा आहे. अशा प्रकारे सुरी किंवा टूथपिक तुमच्याकडे असेल तर ते केकमध्ये टाकून घ्यायचे आहे. हे बघू शकता 40 मिनिटं ठेवलेला आहे मी हा केक. छान वाससुद्धा याचा यायला लागतो, पूर्ण घरामध्ये वास त्याचा घमघमाट येतो. हे बघा अशा प्रकारे केक झालेला आहे. काढून घ्यायचा आहे, थंड होऊ द्यायचा आहे. थंड होताना त्याच्या कडा अशा प्रकारे भांड्याच्या बाजूने सुटायला लागतात. अशा प्रकारे सुई घेऊन कोपऱ्याने भांड्याच्या कोपऱ्याने पूर्णपणे कडा सोडवून घ्यायच्या आहेत. केक थंड होऊ द्यायचा आहे, केक काढण्याची घाई करायची नाही आहे. अशा प्रकारे कडा आपोआप सुटायला लागतात, तेव्हा सुरीने थोड्या अजून कडा सोडून घ्यायच्या आहे. केक थंड होऊ द्यायचा. मग अशा प्रकारे एक ताटली किंवा प्लेट घेऊन त्याच्यामध्ये तो उलटा करायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, मी उलटा केला आहे पण तो अजून थोडा गरम आहे. मी अजून थोडं थंड होऊ देईल कारण की बटन पेपर निघत नाही आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे. चला तर मग जाणून घेऊया हा केक थंड झाला आहे का. हो चला बघा, थंड झाला आहे. बटर पेपर छान पद्धतीने निघत आहे. किती छान मस्तपैकी ब्राऊन कलर याला आलेला आहे. बिलकुल जळलेला नाही आहे, काहीच नाही आहे. एकदम आयत्यासारखा तो दिसत आहे. मी तुम्हाला आता सरळ करून दाखवते. किती छान जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, थंड झाल्यामुळे हा आपल्याला हाताने स्प्रेडता येतो आहे. आता मी तुम्हाला कापून दाखवते. खूप छान बनतो, हेल्दी असतो कारण की आपण रव्यापासून बनवलेला आहे. रवा याच्यात टाकला आहे आपण. याच्यामध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, मनुका टाकले आहेत. मँगो रस आहे म्हणजे आंब्याचा रस आहे. पूर्णपणे हेल्दी आहे हा. कोणीही हा खाऊ शकतो, कोणीही हा बनवू शकतो. खूप सोप्या पद्धतीने आपल्या घरातल्या वस्तूपासून आपण हा बनवू शकतो. हे बघा किती छान सॉफ्ट झालेला आहे. मी माझ्या चॅनलवर अजून खूप सारे व्हिडिओज टाकले आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर या रेसिपीबद्दल काही शंका वाटली, तुम्ही ही रेसिपी करून पाहिली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हे बघा, मी तुम्हाला अजून कापून दाखवते. पूर्ण केक छान पद्धतीने कापला जातो. फक्त केक जो आहे तो केकच्या भांड्यातून काढण्याची घाई करायची नाही. छान प्रकारे तो थंड होऊ द्यायचा, म्हणजे तो थंड झाल्यावर नीट निघतो, नीट कापला जातो, सुईला चिपकत नाही. केक गरम जरी असला तरी तो सुईला चिपकू शकतो, तो कच्चा असला तरी तो सुईला चिपकू शकतो. त्यामुळे थंड होऊ द्यायचा आहे. छान व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.